कधी फॅशन तर कधी परंपरा. जगन्नाथ गंगाराम पेडणेकर ज्वेलर्स, शृंगाराची परिभाषा. शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी दरवर्षीप्रमाणे दीपावलीचं औचित्य साधून वेंगुर्ले शहरातील बाजारपेठेतील सर्व व्यापारी, फळ विक्रेते, भाजी विक्रेते यांना भेट दिली. गुलाब पुष्प देत दिवाळीच्या शुभेच्छा दिल्यात. शिवसेना तालुका मध्यवर्ती कार्यालय इथं भाजपचे ज्येष्ठ पदाधिकारी, शिवसेना कार्यालय सदस्य शरद चव्हाण, माजी नगराध्यक्ष दिलीप गिरक, शिवसेनेचे तालुका प्रमुख नितीन मांजरेकर, जिल्हा संघटक सुनील डुबळे, शहर प्रमुख उमेश शेरम, अजित पवार, राष्ट्रवादी काँग्रेसचे मकरंद परब यांसह महायुतीच्या प्रमुख पदाधिकारी यांनी पुष्पहारानं श्री केसरकर यांचं स्वागत केलं. यावेळी मंत्री केसरकर यांचं फटाक्यांच्या आतषबाजीत स्वागत करण्यात आलं. वेंगुर्ले शहरातील सर्वात जुन्या मारुती स्टॉप हनुमान मंदिरात हनुमान मंदिर सेवान्यास आणि हनुमान भक्त मंडळातर्फे श्री स्वामी समर्थांच्या दिव्यांच्या स्वरूपातील प्रतिकृतीला मंत्री दीपक केसरकर यांनी भेट देत उपस्थितांना दिवाळीच्या शुभेच्छा दिल्या. उपजिल्हा प्रमुख सुनील मोरजकर, सुहास पोळसुलकर, कोस्टल विभाग तालुका प्रमुख काशीनाथ नार्वेकर, युवक तालुका प्रमुख स्वप्नील गावडे, सागर गावडे, सलील नाबर, भाजप जिल्हा सरचिटणीस वसंत तांडेल, बाबली वायंगणकर, मनवेल फर्नांडिस, प्रणव वायंगणकर, दादा केळुसकर, प्रशांत खानोलकर, शीतल आंगसेकर, वृंदा मोर्डेकर, शिवसेनेचे संतोष परब, सुधीर धुरी, उमेश आरोलकर, प्रभाकर पडते, संजय परब, राजू परब, देविदास वालावलकर, विशाल राऊळ, प्रेमानंद जाधव, केतन सातार्डेकर, ॲडव्होकेट श्रद्धा बाविस्कर परब, मनाली परब, योगिता कडुलकर आदींसह भाजपा शिवसेनेचे कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.